से कहती सुण रे दैत्य नाही उच्च श्राव नाही ऐरावत फुटु नाही एठी फूल पारिजात नाही रंभ नाही मेनका नृत्य असुर कहिले देवर्षि सुण आमको ताहा तो दुर्लभ जान समुद्र मंथन काଳରେ इंद्र नेची चारि अमृत धन इंद्र करुचि जहाकु भोग तुमे की नुह ताहि की जोग्य पठा दूत चिताउले इंद्र ठुआणी करिब भोग ऋषिंक मुहरु शुणिए कथा असुर दुहिंक घूरिला मथा उच्च श्राव